हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। मागील भागात आपण फणसाच्या कोयरीची भाजी पाहिली होती। म्हणजे फणस कवळा असताना ज्याची भाजी केली जाते त्याला कोयरीची भाजी म्हणतात। फणसामध्ये ज्यावेळेस गरे तयार होतात त्यानंतर फणस पिकायच्या आधी ज्याची भाजी केली जाते ती भाजी आज आपण करणार आहोत। मी इथे फणस कापून घेतलेला आहे। फणस कापायच्या आधी हाताला तेल लावायचे, नाहीतर त्याचा डीक हाताला लागतो। असे गरे काढून त्यातील बिया टाकून द्यायच्या। अशा पद्धतीने मी इथे गरे सर्व काढून घेतलेले आहेत। तुम्ही अख्खी गऱ्यांची भाजी सुद्धा करू शकता, पण मी इथे याचे तुकडे करून घेतलेले आहेत। इथे आता आपला पॅन गरम झालेला आहे। आपण त्यात 4 ते 5 चमचे तेल टाकूया। तेल छान तापले की 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, मी इथे बारीक 2 कांदे कापून घेतलेले आहेत ते आपण त्यात टाकूया। 4 ओल्या मिरच्या आपण बारीक कापून घालायच्या आहेत। मी इथे 1 चमचा हळद पावडर घातलेली आहे। ही भाजी तुम्ही बटाट्याच्या भाजीसारखी करू शकता। हे आपण आता छान परतून घेऊया। चवीनुसार 2 चमचे मीठ घातले आहे आणि भाजी शिजण्यासाठी आपण इथे अर्धा ग्लास पाणी घालूया। भाजी पूर्ण शिजल्यानंतर मी इथे अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेले आहे ते आपण त्यात टाकूया आणि 2 मिनिटं वाफ काढूयात आणि थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची। एक 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढूयात आणि गॅस बंद करूया। कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी इथे आपली तयार आहे। आजची आपली कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।